मित्रांनो, या आठवड्यामध्ये काही महत्त्वाची जे काही गोष्टी आहे की शेतकऱ्यांना कर्ज देण्याकरिता विविध बँकामध्ये आपण जाऊन न हरकत प्रमाणपत्र नो ड्यूस म्हणजे बेबाकी प्रमाणपत्र घेण्याचा आणि त्यासाठी पैसे आकारणी करण्याचा ते विविध बँका त्या ठिकाणी पैसे आकारत होत्या आणि ज्यावेळेला आम्हाला तक्रारी केल्या आणि आम्ही ऑलरेडी सूचना केल्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या सूचनाप्रमाणे कुठलाही बँकेंनी बेभाकी प्रमाणपत्र हे देण्यासाठी किंवा मागणे हे गरजेचं नाही आणि ते देण्यासाठी कुठलाही पैशाचा त्या ठिकाणी आकारणी करू नये आणि प्रत्येक बँकेने त्यांच्याकडे असलेला खाताचा की दरवेळा त्या ठिकाणी खातं ते घेत असेल परत त्याच ठिकाणी बेबाकी प्रमाणपत्रासाठी जर कुठल्याही बँकेंनी कुठल्याही बँक मॅनेजरनी जर सक्ती करत असाल ते त्यांच्या विरुद्ध कार्यवाही केलं जाणार आहे. कुठल्याही बँकेने जर असे बेबाकी प्रमाणपत्रासाठी पैसे जर शेतकऱ्यांकडून घेतला असेल त्या सर्व बँकेंना ते शेतकऱ्यांना पैसे वापस करण्याच्या अनुषंगाने सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळे ह्या विषयाची कोणीही गैरसमज होऊ नये आणि या अनुषंगाने या ठिकाणी खुलासा करतो. मित्रांनो, बरेच लोकांना हे अफवा हे या ठिकाणी पसरवतात की केसेस वाढले परत आता लॉकडाऊन करणार, लॉकडाऊन अजिबात होणार नाही आणि आत्ता प्रत्येक आणखी एकाना एक गोष्टी कशा पद्धतीने उघडता येईल कारण परत लॉकडाऊन केल्या आणि लॉकडाऊनमध्ये बरेच लोकांना बेहाल होतो आणि या आपण अलीकडे या सर्व गोष्टी आपल्याला लक्षात आलेल्या आहेत. ज्या लोकांना वाटतं लॉकडाऊन व्हावा त्या स्वतः त्यांनी घरी बसायला काही हरकत नाही, त्यांनी स्वयं लॉकडाऊन करून घ्यायला काही हरकत नाही आणि जिल्हा प्रशासन पूर्णपणे सक्षम आहे. काय करायची काय नाही करायची या संदर्भात माननीय लोकप्रतिनिधी आणि लोकांच्यासोबत निर्णय लोकांना विचारपूस करून त्या ठिकाणी निर्णय घेण्यात येईल. परंतु लॉकडाऊनसारखा हा निर्णय काय योग्यता फायनल सोल्युशन अजिबात त्या ठिकाणी राहणार नाही. त्यामुळे कोणीही अशा पद्धतीने अफवा पसरवत असेल ते तुम्ही ह्याकडे लक्ष देऊ नये. आणि विशेष करून मला एक गोष्टी सांगायची, मी प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जाऊन प्रत्येक रुग्णाला भेट घेत असतो आणि ह्या भेट घेत असताना मला एक गोष्टी कटाक्षाने त्या ठिकाणी लक्षात आला. ज्या पेशंटला विशेष करून खाजगी हॉस्पिटलमध्ये आणि सरकारी दवाखान्यामध्ये की ज्या पेशंटला ऑक्सिजनचा बिलकुल गरज नाही फक्त सौम्य लक्षणं आहे अशा लोकांनी त्या ठिकाणी बेड अडवून ठेवतात. विचारलं तर मी पैसे भरतो ना, मग असे प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत वादावादी करतात. मित्रांनो, ह्या सर्व लोकांनी विशेष करून तुम्हाला कोरोना पॉझिटिव्ह झाला आज आपण मोठ्या प्रमाणावर होम आयसोलेशन आपण होम आयसोलेशनसाठी एक चांगला डॉक्युमेंटसुद्धा आपण बनवलेला आहेत आणि ह्या होम आयसोलेशनमध्ये लोकांनी जर सौम्य लक्षण असेल आपण घरी राहा, वेगळ्या खोलीमध्ये आपण आराम करा आणि तुम्हाला कुठलंही लक्षण असेल तर इमिडिएटली तुम्ही दवाखान्यामध्ये या. परंतु तुम्हाला अनावश्यक तुम्हाला सौम्य लक्षण असून त्या ठिकाणी ऑक्सिजन बेड असताना तुम्ही त्या ऑक्सिजन बेड तुम्ही हे करतायत म्हणजे सोडत नाही हे दुर्दैव आहेत. कदाचित गरज असलेल्या व्यक्तीला तुम्ही त्या बेड ऑक्युपाय करतायत. त्यामुळे आम्ही आज रोजी सर्व नोडल अधिकाऱ्यांना सूचना दिली प्रत्येक प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जे सौम्य असलेलं लक्षण असलेल्या रुग्णांना आणि ज्या ठिकाणी ऑक्सिजन बेड जर ऑक्युपाय केला असेल त्यांना त्या ठिकाणी रिकामा करून कोविड केअर सेंटरमध्ये पाठवणे किंवा त्यांना घरी त्यांचं जर व्यवस्था असेल तर मग घरी त्यांना होम आयसोलेशन गृहविलगीकरण करणे हे फार गरजेचं आहे. आणि मित्रांनो, आत्ता या पावसाळा कालावधीमध्ये आत्ता परत ह्या कोरोनाच्या महामारीच्या सोबतच आणखी एक जे आहेत ते डेंग्यू रुग्णसुद्धा आपल्याकडे वाढायला सुरुवात झालेली आहेत. त्यामुळे ह्या डेंग्यूला ते निर्मूलन करण्यासाठी ते आपण विशेष करून आपल्या घरामध्ये जे साचलेल्या पाणीच्या काही वस्तू असतील साचलेल्या पाणीच्या ठिकाणी आपल्याला पूर्ण रिकामा करणे, विशेष करून एक दिवस आपण ड्राय डे असे आपण ऑलरेडी ड्राय डे डिक्लेअर केलेले आहेत. सोमवारी प्रत्येक सोमवारी आपण आपल्या घरामध्ये असे जे साचलेलं पाणी साचून असलेल्या वस्तूंचा सर्व उलटा करणे सर्व रिव्हर्स करणे जेणेकरून साचलेल्या पाणीचा ते सांडणे म्हणजे त्याला फेकून देणे जेणेकरून त्या ठिकाणी साचलेला म्हणजे जे
डास आहे ते डासामुळे होत असतं. आणि हे बरेच वेळा लोकांनी तक्रारी करतात की साहेब ह्या ठिकाणी घाण पाणी आहे, गटर साफ नाही झाली, विशेष करून डेंग्यूचे जे मच्छर आहे ते चांगलं आणि स्वच्छ पाणीमध्येच त्या ठिकाणी होत असतं. त्यामुळे महानगरपालिकेचे त्यांचे दैनंदिन साफसफाई असतील त्या व्यवस्था होत राहणार आहे, परंतु विशेष करून डेंग्यूचे जे रुग्ण आहेत चांगला स्वच्छ आणि साचलेला पाणीमध्ये होतो आणि कुठेतरी हे फार लांब असत नाही, हे आपल्या घराच्या परिसरामध्ये छतामध्ये किंवा खिडकीमध्ये किंवा कुठेतरी आपल्या स्टोर रूममध्ये हे साचलेला पाणीमध्ये होत असतं. त्यामुळे डेंग्यूकडे सुद्धा हे लक्ष देणे सर्व लोकांना गरजेचं आहे. त्यांचा एक प्रश्न आहे, शाळा सुरू नाहीत पण शाळेची फीस संस्था चालक मागत आहेत, त्याबाबत काय करावे? या संदर्भात शाळेच्या फीस संदर्भात जे काय आहे ते अवाक्य जर मागणी करत असेल, तुम्ही नक्कीच स्कूल फी रेग्युलेटरी अथॉरिटी आहे त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच तक्रार करता येईल. परंतु जर अवाक्य नसतील आणि स्कूल ऑलरेडी चालू, काही ठिकाणी ऑनलाईन क्लासेस चालू असतील, काही ठिकाणी ऑनलाईनच बरेच ठिकाणी चालू आहेत, ते ऑनलाईनप्रमाणे जेवढा पैसे आहेत त्या ठिकाणी अवाक्य जर वाटत असेल तर आपण नक्कीच तक्रारी करा, त्याचा दखल घेऊन पुढील कारवाई करण्यात येईल. एक दोन विद्यार्थ्यांना कोरोना पॉझिटिव्ह झाले होते, त्यांच्या त्याच काळात परीक्षा होत्या, परीक्षा मिस झाली आहे, त्याच विद्यार्थ्यांनी काय कुठले परीक्षा त्यांनी प्रश्न केले फक्त नाही, आत्ता कुठले विशेष करून जेई परीक्षा झाल्या, आता सप्टेंबर 13 तारखेला नीटचे जे परीक्षा आहेत त्या संदर्भात आपण पुढे तयारी करतो आहे. आणि विशेष करून ज्यांना असे लक्षणं वगैरे असेल, विशेष करून नीटमध्ये प्रत्येक आलेला विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी तपासणी करतो आहे, आणि जर तपासणी करून जर त्यांना ताप वगैरे असे काही असतील तर त्यांना एक वेगळं कक्ष त्या ठिकाणी आपण स्थापना करतो आहे आणि त्या वेगळं कक्षामध्ये त्यांची एक्झाम त्यांना द्यावायची आहे. त्यामुळे ह्या विद्यार्थ्यांनी जे कुठलं एक्झाम असे मिस झालं ह्या संदर्भात आपण स्पेसिफिक लिहावा, जेणेकरून मी स्पेसिफिक तुम्हाला उत्तर शोधता येईल. बालाजी मुगळे यांचा प्रश्न आहे, MPSC ने परीक्षा घेण्याचं जाहीर केलेलं आहे, तर त्या अनुषंगाने लायब्ररी आणि स्टडी रूम सुरू करावेत अशी त्यांची मागणी आहे. या संदर्भात कोचिंग इन्स्टिट्यूट आणि तत्सम जे हॉल्स आहेत ते बंद असे सूचना दिलेल्या आहेत, आणि आपण दिलेल्या सूचनाचा परत शासनाकडे आम्ही विचार करू आणि शासनाला सूचना मिळाल्यानंतर तसा ओपन करण्याच्या अनुषंगाने विचार करू. लग्न समारंभासाठी लागणारा हॉल त्याच्यासाठी नियम अटी आहेत का? आणि यापूर्वी जे फंक्शन हॉल होते, फंक्शन हॉल 50 लोकांच्या कॅपॅसिटीमध्ये जे यापूर्वी सूचना होत्या त्या पद्धतीनेच सुरू करण्यामध्ये काही हरकत नाही. सर, आता आपण थोड्या वेळापूर्वी सांगितलं की जिल्ह्यामध्ये लॉकडाऊन आता पुन्हा होणार नाही, परंतु काही स्थानिक स्वराज्य संस्था जनता कर्फ्यू वगैरे असं जाहीर करण्याचं? बिलकुल नाही, कुठलाही स्थानिक स्वराज्य संस्थांना तसा करण्याचा अधिकारच नाही. आणि आज रोजीसुद्धा जे भारत सरकारच्या सूचनाप्रमाणे कुठल्याही ठिकाणी म्हणजे कंटेनमेंट झोनच्या व्यतिरिक्त लॉकडाऊन करावायची असेल तर केंद्र सरकारच्यापर्यंत त्यांच्या परवानगी घेणे अशा सूचना आहे. त्यामुळे कुठलाही स्थानिक स्वराज्य संस्थाला तर हा बिलकुल अधिकार नाही. अशा जरी कोणीही सरपंच किंवा कोणीही ग्रामसेवक जर करत असेल ते डिझास्टर मॅनेजमेंटच्या अनुषंगाने ते शिक्षेचा पात्र होईल. त्यामुळे अशा कुठलाही सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, अशा पद्धतीने निर्णय तुम्हाला घेण्याचा बिलकुल अधिकार नाही. आणि जर असे करत असेल तर आपल्या विरुद्ध कारवाई करण्यात येईल. जे लोक मास्क वापरणार नाहीत सार्वजनिक ठिकाणी त्यांच्यावर कशा पद्धतीने कारवाई होणार आहे? जे मास्क वापरणार नाही त्या लोकांच्या विरुद्ध कारवाई करण्यात येईल, म्हणजे त्यांना जे 200 रुपयाची जे दंड आहे त्या पद्धतीने त्यांना आकारण्यात येईल. सर, महामार्गावर जे हॉटेल धाबे आहेत तिथं मोठ्या प्रमाणावर गर्दी होत आहे, तर त्या अनुषंगाने कोरोना फैलाव होण्याची शक्यता आहे, तर काय मार्गदर्शन? विशेष करून जे प्रत्येक ठिकाणी हॉटेलमध्ये पार्सल सुविधाच आपण आलो केलेलं आहे, आणि विशेष करून ज्या हॉटेल्समध्ये म्हणजे लोक राहतात, विशेष करून जसं एक्झाम्पल जर पकडलं तर आपल्या विट्स हॉटेल, समजा विट्स हॉटेलमध्ये त्यांनी लोकांना म्हणजे त्या ठिकाणी रूम्समध्ये लोक राहता येतं, 100% कॅपॅसिटीने सुरू करण्याचा शासनाने परवानगी दिली, त्यामध्ये असलेल्या लोकांना रेस्टॉरंटमध्ये त्यांची व्यवस्था करता येईल आणि तोसुद्धा रूममध्ये त्यांना डिलिव्हरी करून त्या पद्धतीने करता येईल. त्यामुळे हॉटेलमध्ये
किंवा ढाब्यामध्ये अशा बसून जर केल्या त्यांचे लायसेन्स आणि हॉटेलचे लायसेन्ससुद्धा रद्द करून त्यांच्या विरुद्ध कारवाई करता येईल. हा फक्त ज्यांच्याकडे म्हणजे प्रवासी थांबलेला आहे आणि थांबलेल्या प्रवाशांना रेस्टॉरंटचे जे जेवण आहे ते रूममध्ये सप्लाय करण्याचा आणि बाहेरील व्यक्तींना पार्सल सुविधा मात्र अनुज्ञेय केलेली आहे. ज्या ठिकाणी ज्या हॉटेलमध्ये अशा पद्धतीने बसून जर जेवण वगैरे असे करत असेल त्या हॉटेलचा लायसेन्स रद्द करून त्यांचा पुढील कालावधीमध्ये जोपर्यंत लॉकडाऊन असणार आहे तोपर्यंत त्यांच्या हॉटेलचे रद्द करून म्हणजे त्यांचं लॉकडाऊन केलं जाईल. सर, कौशल्य विकासाचे प्रोग्राम सुरू करा म्हणून केंद्र शासनाने आदेश दिलेले आहेत, तर त्या अनुषंगाने त्या संस्था चालकांनी काय करावं? ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या कौशल्य विकासच्या अनुषंगाने जे ऑनलाईन डिजिटल डिस्टन्स मोडवर करता येईल त्या ठिकाणी करणे काहीही हरकत नाही. ज्या ठिकाणी अशा व्यतिरिक्त काही अन्य ट्रेड्समध्ये आपल्या परवानगी असतील ते आपण नक्कीच आमच्याकडे विचारा आणि त्यानंतर आपल्याला रितसर त्याचं अवलोकन करून ते परवानगी देण्यात येईल. भाजीपाला मार्केट जुन्या ठिकाणी होतं, त्यातून आपण बैल बाजार या ठिकाणी हलवलं होतं कारण की फिजिकल डिस्टन्सचं पालन होत नव्हतं. परत त्यांना तिथं जाण्याची विनंती कृषी उत्पन्न बाजार समिती करत आहे ती, परंतु त्या लोकांचं आणि शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की फिजिकल डिस्टन्सचं पालन होत नाही आणि या ठिकाणीच फिजिकल डिस्टन्सचं पालन होतं, आम्हाला इथंच परवानगी द्यावी अशी त्यांनी विनंती. ह्याच शेतकऱ्यांनी यापूर्वी त्या ठिकाणी जे नवीन ज्या ठिकाणी रिंग रोडवर बसत असलेल्या ठिकाणी गैरसुविधा आहेत असुविधा आहे या संदर्भात तक्रारी केल्या आणि या संदर्भात APMC चेअरमॅनसोबत बैठकी झाल्या. आम्ही त्यांना विनंती सांगितल्या, सूचना दिल्यानंतर सध्या तात्पुरत्या कारणासाठी त्यांना जुन्या भाजी बाजार ठिकाणी, कारण भाजी हा रेग्युलर गोष्टी आहे, त्या ठिकाणी केल्या आणि या दरम्यान त्या ठिकाणी नवीन भाजी बाजारामध्ये त्या ठिकाणी पूर्ण दुरुस्ती करून घेऊन ते परत पूर्वत सुरू करण्याच्या अनुषंगाने सूचना दिलेल्या. त्यामुळे थोडे दिवस त्या ठिकाणी जुन्या भाजी बाजारामध्येच त्या ठिकाणी जावा असे आम्ही त्यांना सूचना दिलेल्या. मित्रांनो, परत मी सांगू इच्छितो, आज रोजी आपल्या जिल्ह्यामध्ये 2609 एवढा पॉझिटिव्ह केसेस आहे. प्रत्येक ठिकाणी जे लोक येत आहेत, विविध आता ग्रामीण भागामध्ये सुद्धा मोठे प्रमाणावर केसेस होऊ लागल्यात आणि ज्या घरामध्ये असे व्यवस्था आहे सौम्य असतील कुठलाही लक्षणं नाही ते लोकांनी त्यांचा गृहविलगीकरणकडेच राहावा. त्यांना जास्तीत जास्त आम्ही हे गोष्टीला प्रमोशन करतो, आपण आपल्या घरामध्ये राहावा, बाहेर फिरू नये आणि आपण आपल्या घरी राहून ते आपण बरे होऊ शकता. आत्तापर्यंत जवळपास 700 अधिक लोक ते घरी राहून बरे झालेले आहे आणि जर तुम्हाला कुठलाही जर फार असे लक्षणं आढळत असेल, फार गंभीर होत असेल, मग तुम्ही 100% इमिडिएटली आमचे दवाखान्यामध्ये या. अदरवाईज तुम्ही तुमच्या घरामध्ये राहा, टेस्टिंग करून घ्या, डॉक्टरांच्या नजरेमध्ये राहा आणि आमची जे सरकारी व्यवस्थेमध्ये आपण एक ग्रुप बनवलेला आहे, तुम्हाला टेलिकॉन्फरन्स ही संजीवनीमध्ये आहेत त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही त्यांच्या डॉक्टरांची सल्ल्याने घरी राहून बरे होऊ शकता. अनावश्यक काही जे लोक अनावश्यक कारणासाठी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ऑक्सिजन बेड ऑक्युपाय करून ठेवलेले आहेत, कदाचित तुमच्याकडे खूप पैसे असेल, आपण आपले पैसे वाचवा, आपण आपल्या पैशांनी तुम्हाला इतर काही चांगल्या गोष्टी करता येईल त्या गोष्टी करा, परंतु ऑक्सिजन तुम्हाला गरज नसताना, तुम्हाला कुठल्याही प्रकारची जास्त लक्षण नसताना, सौम्य लक्षण असताना तुम्ही त्या ठिकाणी ऑक्सिजन बेड कृपा करून ऑक्युपाय करू नये आणि ते गरजूच्या व्यक्तींसाठी त्या ठिकाणी ठेवावा आणि ह्या अनुषंगाने आपण विनंती करतो. आणि ऑक्सिजनचा कमतरता कुठेही कमतरता पडू नये यासाठी आजच शासनांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी ऑक्सिजनचे निर्माण होतो आहे त्या ठिकाणी 80% हा मेडिकल यूजसाठी आरक्षण केलं, जर गरज पडलं तर 100% आरक्षण करावं असे सूचना दिले. आज रोजी आपल्या जिल्ह्यामध्ये 2 गॅस एजन्सी आहे, जे विजय गॅस एजन्सी आणि नाना गॅस एजन्सी, आपण 100% ऑक्सिजन हा मेडिकल कारणासाठीच राखीव ठेवलेला आहेत. जोपर्यंत आपल्या जिल्ह्याची कॅपॅसिटी पूर्ण होत नाही तोपर्यंत इतर जिल्ह्यामध्ये सप्लाय करू नये
अशासुद्धा गंभीर स्वरूपाच्या सूचना आज आम्हाला काढावा लागला, त्या अनुषंगाने सूचना दिलेल्या आहेत. आणि विशेष करून बेड अवेलेबिलिटी संदर्भात बेड्स आपल्याकडे पुरेसा आहे आणि अनावश्यक कारणासाठी ऑक्युपाई केलेल्या लोकांनी जर वेकेट केल्या, आणखी जास्त मोठे प्रमाणावर खाजगी दवाखान्याच्या डॉक्टरांसोबत वादावादी करू नये. हां, विशेष करून ज्या ठिकाणी आज आम्हाला मीटिंगमध्ये काही सूचना नोडल ऑफिसरसोबत बैठक घेत असताना आम्हाला एक गोष्टी लक्षात आला, काही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये मोठे प्रमाणावर दर आकारलेले होते आणि ते सर्व प्रत्येक बिलचं आपण चाचणी करतो आहे, ऑडिट करतो आहे, आणि ऑडिट करून जे जास्त बिल आकारलेलं आहेत त्यांना पैसे परत करण्याच्या अनुषंगाने सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. जर प्रत्येक नोडल ऑफिसर आणि कुठे इकडे तिकडे व्हॉट्सॲपमध्ये सोशल मीडियामध्ये कुठे तक्रारी करून त्याच्यानी काही उत्तर मिळणार नाही. तुम्हाला तक्रारी त्या ठिकाणी प्रत्येक प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नेमलेला कोविड ऑफिस नोडल ऑफिसर किंवा माझ्याकडे तुम्ही तक्रारी नोंदवा. 100% प्रत्येक व्यक्तींना न्याय मिळण्याच्या अनुषंगाने 100% प्रामाणिक प्रयत्न केलं जाईल. उगत यांचं बिल वाढले त्यांचं इकडे घेतात तिकडे घेतात सोशल मीडियामध्ये करून कोणाच्याही तुम्हाला समस्याचा हल होत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला एक यंत्रणा आहे, त्यासाठी दिवसरात्र त्या कामासाठी त्या ठिकाणी नेमलेलं व्यक्तींचा त्यांचं जबाबदारी आहे. तुम्ही त्यांच्याकडे तुम्ही तक्रारी करा आणि 100% तुमच्याकडे न्याय मिळेल. जर तुम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळाला नाही 100% आमच्याकडे